नमस्कार, मी मनीष सावंत आणि कोकण विथ मनीष या आमच्या प्रोग्राममध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे। कोकण विथ मनीष थ्रू आपण कोकणातील प्रत्येक गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो। सध्या कोकणात जो आहे तो जत्रेचा सीझन चालू आहे आणि जत्रा म्हटल्यानंतर सगळ्यात प्रथम आपल्यासोबत येतो ती मंदिर, क्राऊड आणि खाजं। खाज्याशिवाय जी जत्रा आहे ती अपूर्ण राहते। खाजं जे आहे ते जत्रेचा श्वास, जत्रेचा प्राण कसा असतो, ज्याची पुढे जर तुम्ही घरी नेली नाहीत तर जत्रा होती की नाही हे पण एक डाऊट येतो। कोकणातील खाज्याबद्दल आपण तुम्हाला थोडीफार माहिती इकडे देणार आहोत, ती कसं बनतं, काय बनतं। खरं तर मी 3-4 जत्रांमध्ये टोटल शूट केलं खाज्याविषयी, पण इतकी जास्त माहिती मला भेटता आली नाही, कारण की आपला जो लोकल आपल्या गावाकडील जे जत्रा होतात ती छोट्या प्रमाणावर होतात आणि तिकडे फक्त घरातून करून आणतात आणि शोकेस केलं जातं खाजं आणि विकलं जातं। तिकडे बनत नाही, ते घराकडून बनवून आणतात। आज आपण म्हापसामध्ये आहोत। बोडगेश्वरचे एक जबरदस्त मोठी अशी जत्रा आहे, 3-4 एकरमध्ये ही जत्रा होते आणि खाजे विक्रेता जो आहे तो तिथेच सगळं खाजं पूर्णपणे करतो, पब्लिकच्या समोर आणि पब्लिकच्या समोर देतो। तर अशाच एका खाजे विक्रेत्यासोबत आपण बोलणार आहोत, पूर्णपणे माहिती घेणार आहोत खाज्याबद्दल। खाजं आहे ते कसं बनतं हे तिकडे आपण तुम्हाला दाखवणार आहोत। चला तर ह्या एपिसोडमध्ये तुम्ही हे सगळं बघा। आज आपण जाणार आहोत आता आतमध्ये जत्रेत। भाई तुझं नाव सांग। माझं नाव अमोल गोवेकर आणि तुझ्या शॉपचे नाव किती? माझ्या शॉपाचें नाव दिवाडकर स्वीट मार्ट। ओके, म्हणजे तू खाजं बिजं सगळं विकतो? हय, आम्ही खाजा विकता। आणि तुका कितकी वर्सां जाली व्यवसाय? म्हाका ह्या आमच्या बिझनेसाक 50च्या वयर जाली वर्सां। माझी पयली आई करताली, आजी, मागीर म्हजो बाबा करतालो आणि आता हांव करता। हांव म्हणजे 3rd जनरेशन। म्हणजे आजीपासून सुरुवात केली? आजीपासून सुरवात। म्हणजे तू सगळी जत्रा सगळी जात्रा करता। आता खाजा म्हणजे म्हटलं काय नक्की काय? खाजे म्हणजे एक देवाचो प्रसाद आमचो। तो आमी देवाकडच्या पांया प्रसाद घेवन देवाकडच्या पांया कडसून घेवन वयता, तो लोकांक दिता प्रसाद कसो। म्हणजे आतां समज कितें शिरो बिरो येयलो तो पिड्ड्यार जाता न्हू, एक 5 दिसांनी सुद्दां कोणी येयलो जाल्यार ह्या देवाचो प्रसाद आमी दिवंक शकता। म्हणजे तें उरता एक 15-20 दीस सुद्दां कांय जायना खाज्याक। खाजं तू करता न्हू, ते काय काय लागतं, म्हणजे सामान काय काय? खाजें करपाक आमकां बेसन चण्याची दाळ लागता, तिजो आमी पिठी करता, बेसन करता, मिक्सराक लावन गिन्नीचेर चक्रीचेर गिरणीचेर करता आणि गोड लागता, आलें लागता। तू म्हाका सांग, एक फायनल तू पॅक करता न्हू एकाचे आणि चण्या दाळीचे पिठाचे मिक्सर ते कसे बनता ते म्हाका सांग। चण्याची दाळची पिठी करता, मागीर आमच्या कडेन तें मशीन आहा, तितून आमी ती पिठी कालयता आनी त्या मशिनान घालून खाजें करता रेडी।
म्हणजे विदावट हे तेलान सोडून ते भाजून काडल्या उपरांत अर्दे वरभर आमी ते निवळटा आनी मागीर आमी गोड हे करता, गोडाचो पंक करता. पंकान आमी आलें घालता, आलें मसालो तो आमचो हातो घालता. आणि पंक जाल्या उपरांत आमी ते हे खाजें आमी कालयता भितून, म्हणजे पंक हेजेर घालता आनी रेडी करता. ते मागीर एक अर्दे वरान सुकोवन मागीर आमी लोकांक दिता ते. आता हे गोडाचे खाजे आणि कसले प्रकार आणि साखरेच्या खाजे करता आमी. तेका साखरेच्या खाज्याक ते साखर हाडटा, साखरेचो पंक करता आनी त्या पंकान ते कालयता, तेतून ताका मैदो मारता आमी. मागीर टोटल 3 प्रकार मरे. टोटल 3 भशेन आहा खाजें. एक बेश्टे प्लेन खाजें आमचें, ते विदावट कोण डायबिटी बीन आहा पळय तांकां, कांय सॉल्टी बिल्टी कांय आसना, मीठ बीन कांय आसना भितून. दुसरें आहा तें आमचें गोडाचें, हे आतां सांगला पळय तो. आनी तिसरें आहा तें आमचें साखरेचें. त्याची प्राइस कितली आहे, म्हणजे एका 1 किलोची प्राइस 240 किलो आहा. पाव किलाक 60 रुपया, अर्द किलाक 120 रुपया. जत्रा संपली, जत्रा आता संपली, मग हा व्यवसाय काय चालतो? तुझा व्यवसाय काय? आम्ही शेती हे करतो, शेती करतो. तेव्हा मग हे खाज्याचं वगैरे काय नसतं? काय नसतं, पावसामध्ये काही नसतं. आणि अजून खाज्याशिवाय तुम्ही काय काय विकता? खाज्याशिवाय आम्ही हे मसूर पाक आहे ते विकतं, लाडू विकतं, माना विकतं, आणखी हे हलवा आहे, हलवा, जिलेबी, आलेपाक आणि हे रेवडी. तर खाजं कसं बनतं हे तुम्हाला समजलंच असेल. आपण पूर्णपणे माहिती त्यांच्याकडून घेतली. खरं हे गोव्या साईडला पडतं, त्यामुळे जरा कोकणी भाषा होती, पण मी आशा करतो तुम्हाला जी भाषा आहे ती समजलीच असेल. खाजं कसं बनलं आहे हे आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. असेच जर व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर आमच्या जे चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करून ठेवा. मी मनीष चव्हाण हा व्हिडिओ इकडे संपवतो. आपण भेटू नेक्स्ट एपिसोडमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खुश राहा, समाधानी राहा. बाय बाय. तुमचं नाव, तुमच्या गावाचं नाव, तुमच्या जत्रेचं नाव आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपण लवकरच भेटू नेक्स्ट एपिसोडमध्ये. तोपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. धन्यवाद.